नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे सर्दी आणि खोकला जर किती जुनाट असेल तर त्यासाठी घरगुती पद्धतीने आल्यापासून अशा गोळ्या की ज्यामुळे आपल्याला नक्कीच आराम मिळेल। तर त्यासाठी मी 25 ग्रॅम आलं घेतले आहे, ते आपण गॅसवर भाजून घेऊ। दोन्ही साइडने आपल्याला ते छान असं भाजून घ्यायचं आहे। त्याला थोडंसं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर त्याची साल काढून घेऊ। अशा पद्धतीने आपण त्याची साल काढून घेऊ आणि याचे छोटे छोटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे। ते आपण मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊ। याकरता आपल्याला साधारणतः 1 वाटी गूळ लागेल। आल्याचा किसा अर्धी वाटी एवढे याचे प्रमाण आहे, तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी गूळ लागेल। हे आपण एका कढईमध्ये टाकून घेऊ। यामध्ये गूळ सुद्धा घालून घेऊ आणि आता आपण ते गॅसवर शिजवून घेऊ। गूळ आपला छान असा मेल्ट होत आहे। यामध्ये पाणी टाकायची गरज नाही। तसेच यामध्ये टाकण्याकरता आपल्याला 4 मिरे घ्यावे लागेल, 4 लवंग आणि 2 विलायची। हे छान असं आपण बारीक करून घेऊ। त्यानंतर जिरपूड 1 चम्मच मी यामध्ये जिरपूड घालत आहे। अर्धा चम्मच मिरे लवंग याची पूड घालायची आहे। त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला काळे मीठ, थोडंसं सेंधव मीठ, हे सर्व आपण आता परतून घेऊ। यामध्ये आपल्याला पाव चम्मच तूप घालायचं आहे। हे सर्व आपल्याला आता परतून घ्यायचं आणि छान असं शिजू द्यायचं आहे। आपलं हे मिश्रण झाले की नाही हे आपण चेक करून घेऊ। एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे थोडंसं आपण टाकून घेऊ आणि याची जर गोळी बनत असेल तर आपलं हे मिश्रण तयार झाले आहे। आता एका प्लेटमध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि आपलं हे मिश्रण काढून घ्यायचे आहे। हे आपण थोडंसं थंड होऊ देऊ आणि त्यानंतर याच्या आपल्याला छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने आपण ह्या गोळ्या तयार करून घेऊ। जर आपला कितीही जुनाट खोकला असेल किंवा सर्दी असेल, तसेच घसा दुखत असेल तर यासाठी नक्कीच आपल्याला या गोळ्यांपासून आराम मिळेल आणि आपण हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी तयार करू शकतो। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत नक्कीच ह्या गोळ्या आवडतील। तर अशा साध्या सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।